मोरे विद्यालयातील विद्यार्थ्यांना मिळाले मानव बिबट सहजीवन व शून्य सर्पदंश जनजागृतीचे धडे। वनाधिकारी चौधरींनी कविता सादरीकरणातून केले अन्न साखळीचे महत्त्व विशद। नाशिक पूर्व वन विभाग व वन्यजीव संरक्षण संस्थेचा पुढाकार। ओझर पिंपळगाव वसवंत येथील मराठा विद्याप्रसारक समाजाचे कर्मवीर गणपत दादा मोरे महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना मानव बिबट सहजीवन जनजागृती व शून्य सर्पदंश जनजागृती अभियानाद्वारे सखोल माहिती मिळावी यासाठी प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। पावसाळा ऋतू सुरू झाल्यानंतर मानवी वस्तीवर साप दिसण्याचे प्रमाण वाढते, तसेच शेतीची कामे लगबगीने सुरू होतात, त्यामुळे सर्पदंशांच्या घटना देखील वाढतात। यावर विद्यार्थ्यांना व नागरिकांना माहिती मिळावी या उद्देशाने नाशिक पूर्व वन विभागातील मनमाड उपविभागाचे प्रभारी सहाय्यक वनसंरक्षक अक्षय मेत्रे, चांदवड वन परिक्षेत्र अधिकारी एस बी वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली वन्यजीव संरक्षण बहुउद्देशीय संस्थेच्या निफाड शाखेच्या वतीने पिंपळगाव येथील मोरे विद्यालयात मानव बिबट सहजीवन व शून्य सर्पदंश जनजागृती अभियान राबविण्यात आले। यावेळी वनपरिमंडळ अधिकारी देवीदास चौधरी यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मानवाने वन प्राण्यांसोबत संघर्ष न करता त्यांच्यासोबत सहजीवन करून राहिले तर मानवाचे पृथ्वीवर अस्तित्व टिकून राहील, अन्यथा या पृथ्वीवरून मधमाशी जरी नष्ट झाली तरीही माणूस पृथ्वीवर दिसणार नाही असे स्पष्ट संकल्पना मांडत मानवाच्या जीवनातील प्राण्यांचा अन्न साखळीतील महत्त्व विशद करणारी कविता सादर करून विविध प्राण्यांची माहिती विद्यार्थ्यांना दिली। बिबट प्राणी व शून्य सर्पदंश जनजागृती अभियान व वन्य प्राणी संरक्षण संवर्धन आणि संशोधन या विषयावर व्याख्यान व प्रात्यक्षिक घेण्यात आले। या कार्यक्रमाच्या अनुषंगाने वन्यजीव संरक्षण बहुउद्देशीय संस्थेचे निफाड शाखा अध्यक्ष व सर्प अभ्यासक सुशांत रणशूर यांनी प्रमुख मार्गदर्शक म्हणून विद्यार्थ्यांना वन्य प्राणी यामध्ये प्रामुख्याने भारतातील साप, सापांचे प्रकार, बिनविषारी साप या प्राण्यांच्या जीवनाविषयी, त्याचप्रमाणे त्यांच्या विविध प्रकारांच्या जाती, तसेच सर्पदंश झाल्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजेत याचं सखोल असं मार्गदर्शन केलं। प्राचार्य पी के धुळे यांनी विद्यार्थ्यांना मिळालेली माहिती अत्यंत मौलिक असून आमचे विद्यार्थी या माहितीचा अवलंब करून त्यांच्या पालकांनाही याबद्दल अवगत करतील अशी ग्वाही देत विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन म्हणून वन विभागाच्या कार्याबद्दल माहिती देण्यासाठी वेळ देण्याची विनंती वनाधिकारी चौधरी यांना केली। कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी प्रचंड टाळ्यांचा कडकडाट करत दाद दिली व असे मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी दिले जावे अशी अपेक्षा करून मिळालेल्या बहुमोल माहितीचा उपयोग करून इतरांना संकटात मदत करत प्रथमोपचार करून एखाद्या रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची खात्री दिली। यावेळी पिंपळगाव वनरक्षक विजय टेकनार, वनसेवक वसंत देवरे, वन्यजीव संरक्षण बहुउद्देशीय संस्थेचे निफाड शाखा सदस्य श्रीकांत फड, विद्यालयाचे प्राचार्य पी के धुळे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते। पडला हा प्रकाश रस्ता दिसल झकास, चला जाऊ जंगल बघू जंगलात गवत उगवते, चला जाऊ गवत बघू गवतात हरिण चरते, चला जाऊ हरिण बघू शिकार हरणाची वाघ करीतो, चला जाऊ वाघ बघू वाघा भोवती तरसे फिरताती। नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट, नाशिक।